आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. दत्तवाडीच्या प्रकाश पाटील यांचा प्रामाणिकपणा, 13 ग्राम सोन्याचे ब्रेसलेट केले परत, सर्वत्र कौतुक. कोगनोळ येथील सुनील नेमगोंडा पाटील यांचे 13 ग्राम सोन्याचे ब्रेसलेट पडलं होतं. ते निपाणी तालुक्यातील दत्तवाडीच्या प्रकाश मारुती पाटील यांना सापडलं. ते त्यांनी प्रामाणिकपणे परत केल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होतंय. कोगनोळ येथील सुनील नेमगोंडा पाटील यांचं सुमारे 42,000 रुपये किमतीचं 13 ग्राम सोन्याचं ब्रेसलेट शनिवारी दिनांक 13 रोजी अंबिका देवीची आरती करून परतत असताना हनबरवाडी रोडवर पडलं होतं. कामानिमित्त कोगनोळीहून दत्तवाडीकडे जात असलेले निप्पाणी तालुक्यातील दत्तवाडी येथील प्रकाश मारुती पाटील यांना ते सापडलं. 2 दिवस शोधाशोध करत असल्याने सुनील यांना प्रकाश यांनी मला ब्रेसलेट सापडलं असल्याचं सांगितलं. त्यावेळी ओळख पटल्यावर त्यांनी ते किमती ब्रेसलेट तत्परतेने परत केलं. आजच्या जमान्यात ही प्रामाणिकपणा आणि माणुसकी शिल्लक असल्याची या घटनेमुळे प्रचिती आली. प्रकाश पाटील यांच्या प्रामाणिकपणाचं सर्वत्र कौतुक होतंय. तर प्रकाश पाटील प्रामाणिकपणाबद्दल सुनील पाटील यांनी त्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार केलाय. यावेळी अमोल पाटील, अमर जाधव, श्रीरंग मानकापुरे, प्रवीणा पाटील, प्रतीक पाटील, यस बद्रीनाथ, अभिजित पाटील, विजय पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. मानकर न्यूज साठी कोगनोळीहून अनिल पाटील.